जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आरटी टेक्निकल बॉय चॅनलवर आणि एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि इम्पॉर्टंट झालेला व्हिडिओ पूर्ण पहा। तर भावांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलच्या आधारित सबस्क्राइब ॲनिमेशन बटन ते पण तुमच्या मोबाईलमधनं कशा प्रकारे क्रिएट करू शकता ते मी आज व्हिडिओमधनं सांगणार आहे। तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा। तर भावांनो, सबस्क्राइब ॲनिमेशन बटन का बनवायचे? तर भावांनो, तुम्ही एखादा यूट्यूब व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही व्ह्यूअर्सना सबस्क्राइब करण्यासाठी सांगायचे विसरलात, तर तिथे काय सोल्युशन आहे भावांनो? तिथे एकच सोल्युशन आहे भावांनो, तुम्ही तिथे सबस्क्राइब ॲनिमेशन बटन वापरून तुम्ही तुमच्या व्ह्यूअर्सना सबस्क्राइब करण्यासाठी लावू शकता। तर त्यामुळेच भावांनो, मी आज या व्हिडिओमधनं तुम्हाला सबस्क्राइब ॲनिमेशन बटन स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये क्रिएट करू शकता ते मी आज या व्हिडिओमधनं सांगणार आहे। व्हिडिओ खूप जबरदस्त आणि इम्पॉर्टंट झालेले आहेत। व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा। तुम्हाला जर थोडा जरी व्हिडिओ आवडला, व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनेलला अजून कोणी सबस्क्राइब केलं सबस्क्राइब करा, कारण अशाच प्रकारचे यूजफुल व्हिडिओ चॅनलवर येत असतात। म्हणून आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राइब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। चला तर मग आजच्या जबरदस्त आणि कडक व्हिडिओ सुरुवात करूया। ओके, तर भावांनो, तुम्हाला काइनमास्टर ॲपची गरज लागणार आहे। काइनमास्टर ॲपमधनं आपण सबस्क्राइब ॲनिमेशन बटन बनवणार आहोत। तर तुमच्याजवळ काइनमास्टर ॲप नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरनं डाउनलोड करून घ्या। तर काइनमास्टर ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर लोडिंग घेतल्यानंतर भावांनो, तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला 16:9 रेशो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंड एक ब्लॅक घ्यायचं आहे भावांनो। अशा प्रकारे तुम्ही 9 पर्यंत ठेवू शकता। ठेवल्यानंतर तुम्हाला लेअरवर क्लिक करून मीडियावर जायचे आणि नंतर तुम्हाला भावांनो या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशा प्रकारची एक तुम्हाला ग्रीन स्क्रीन मिळून जाईल भावांनो। अशा प्रकारे एक सबस्क्राइब बटनची तुम्हाला ग्रीन स्क्रीन मिळून जाईल, ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची। हे बघू शकता, बॅक जाते तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे कट करून घ्यायचे। घेतल्यानंतर जे मागचं बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला तिथपर्यंत ठेवायचं ग्रीन स्क्रीनपर्यंत, आणि तुम्हाला ग्रीन स्क्रीन तुम्हाला स्क्रीनवर ठेवायचे। आणि तुम्हाला आता आपण लोगो लावतो तिथे एक गोल आहे भावांनो, ते गोल जेव्हा वर येतो तिथे तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो टाकायचा। अशा प्रकारे लोगो बनवला आहे। जर भावांनो तुम्हाला लोगो बनवता येत नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका व्हिडिओची लिंक आहे, त्या व्हिडिओमधून सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या चॅनलच्या आधारित लोगो कशा प्रकारे बनवू शकता। तर भावांनो, अशा प्रकारे व्यवस्थित तुम्हाला सेट करून गोल मागचा दिसून नाही द्यायचा भावांनो। अशा प्रकारे व्यवस्थित तुम्हाला सेट करायचे। तर आपण बघू सेट झालेला आहे का। अशा प्रकारे थोडंसं पुढे घ्यायचं। घेतल्यानंतर याला तुम्ही ॲनिमेशन द्या, पॉप ॲनिमेशन द्यायचं भावांनो। अशा प्रकारे एक वर ठेवून तुम्हाला ॲनिमेशन पॉप द्यायचं। अशा प्रकारे ॲनिमेशन दिल्यानंतर जेव्हा तुमचा लोगो इथे ॲड होते भावांनो, बघू शकता अशा प्रकारे तुमचा लोगो ॲड होतोय। तुमचा लोगो ॲड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आहे। चॅनलचं नाव तुम्ही पिक्सल ॲपवरनं तुम्ही क्रिएट करून घ्या। तर अशा प्रकारे मी एक नाव क्रिएट करून घेतलं, आरटी टेक्निकल बॉय। तर तुम्ही इथं व्यवस्थित तुम्हाला थोडंसं बारीक करून व्यवस्थित तुम्हाला इथं लोगोच्या पुढे सेट करून द्यायचं। व्यवस्थित तुम्हाला सेट करायचं। हे तुमचं मागची ग्रीन स्क्रीन आहे तिथपर्यंत तुम्हाला हा तुम्हाला लोगो ठेवायचा। ठेवल्यानंतर तुमचं नाव पण तिथपर्यंत ठेवायचे आणि नावानं भावांनो तुम्हाला ॲनिमेशन ते फेड ॲनिमेशन बघू शकता। अशा प्रकारे लोगो आल्यानंतर तुमच्या चॅनलचं नाव पण येईल। तर थोडंसं आपण नाव थोडंसं पुढं घेऊन भावांनो, अशा प्रकारे नाव घेतल्यानंतर तुम्ही नाव जिथनं तुम्ही सेट केलं तर त्याचे तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला इथे एक नाव टाकायचं भावांनो पिक्सल ॲपमधनं। तर मी टाकणार आहे महाराष्ट्राचं मराठी आवाज। तर तुम्ही इथे अशा प्रकारे तुमच्या चॅनलच्या आधारित टिप्स अँड ट्रिक सॉंग्स अशा प्रकारे तुमच्या चॅनलच्या आधारित तुम्ही त्या नाव टाकू शकता। अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून द्यायचं। सेट केल्यानंतर हे पण तुमच्या मागच्या ग्रीन स्क्रीनपर्यंत हे नाव तुम्हाला ठेवायचे आणि ह्याला ॲनिमेशन भावांनो फेड द्यायचं। अशा प्रकारे ॲनिमेशन तुम्हाला फेड द्यायचे आणि तुम्हाला एक वर ठेवून तुम्हाला डन करून द्यायचे। डन केल्यानंतर बघू सबस्क्राइब बटन कशा प्रकारे तयार झालेलं आहे बघू शकता भावांनो। अशा प्रकारे तुम्ही तुमच्या व्ह्यूअर्सना सबस्क्राइब करण्यासाठी लावू शकता। तर अशा प्रकारे व्यवस्थितपर्यंत तुम्हाला मागची ग्रीन स्क्रीन ठेवायची। अशा प्रकारे भावांनो, तुम्ही मागचं बॅकग्राऊंड भावांनो लय मोठं झालेलं आहे, तर तुम्हाला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं, तुम्हाला कट करून घ्यायचं। बघू शकता मला पहिल्यापासून दाखवतो भावांनो कशा प्रकारे आपला सबस्क्राइब बटन तयार झालेलं आहे। बघू शकता आपला लोगो आलेला आहे, सबस्क्राइब करण्यासाठी लावलेला आहे, घंटी दाबलेली आहे। बघू शकता भावांनो, आपलं सबस्क्राइब बटन एकदम कडक तयार झालेलं। तुम्ही एखादा यूट्यूब व्हिडिओ बनवला तर त्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ह्या तुम्हाला सबस्क्राइब बटनवर क्लिक करून ग्रीन स्क्रीन आहे भावांनो, तुम्ही क्रोमा कीवर जाऊन
की तुम्हाला अनेबल करायची. मागची ग्रीन स्क्रीन ते भावना हटून जाईन, बघू शकता मागची ग्रीन स्क्रीन हटवलेली आहे. तर भावना तुम्हाला आता हटवायची नाही, कारण आता हटवल्यानंतर तुमचं मागचं काळं बॅकग्राऊंड भावना ते येईल. तर तुम्हाला आता काही करायचं नाही, तुम्हाला डिसेबल करून ठेवायची. डिसेबल केल्यानंतर काय होईल, ते तुमचं जेव्हा यूट्यूब व्हिडिओ बनवला तुम्ही तिथे म्हणला सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला अशा प्रकारे क्रोमा की अप्लाय करून तिथे तुम्हाला हे सबस्क्राईब बटन लावायचे. तर भावना तुमचं सबस्क्राईब बटन क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला डन करून घ्यायचं. इथं बघू शकता शेअरचं बटन, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथं त्यांची क्वालिटी फुल ठेवायची. अशा प्रकारे फुल केल्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं. एक्सपोर्ट झाल्यानंतर लगेच तुमचं गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर आपलं सेव्ह व्हायला लागलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. बघू शकता आपलं सबस्क्राईब ॲनिमेशन बटनचा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनलच्या आधारित सबस्क्राईब बटन, ते पण किती सोप्या पद्धतीने भावना मी तुम्हाला सांगितलं आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनलच्या आधारित सबस्क्राईब ॲनिमेशन बटन ते बनवू शकता. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे यूजफुल व्हिडिओ या चॅनलवर येत असतात. म्हणून आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मिळूया पुढच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तो